करते. हरे कृष्ण. मग ही मग इथेच 17वा अध्यायापर्यंत भगवद्गीता संपली हो सगळी. कारण हा जो 18वा अध्याय आहे, हे गीतेचं सार आहे सगळं. 17व्या अध्यायापर्यंत पूर्ण ज्ञान झालेलं आहे. प्रश्न पडलाय 18व्या अध्यायात, परंतु तो आधीच्याच अध्यायाला अनुसरून आहे. आणि म्हणून मग या 18व्या अध्यायामध्ये आपल्याला त्याग आणि संन्यास भगवंतांना अर्जुनाला अजूनही जाणून घ्यायचंय, की त्याग काय आहे नक्की आणि कशा प्रकारे त्यागाचं त्याग करू शकतो किंवा आपण म्हणतो ना, की त्यागाची महती काय आहे आणि संन्यास म्हणजे काय? मग त्या दोहोंमधला फरक पुन्हा जाणून घेतलेला आहे. आणि मग कशाप्रकारे कर्मसन्न्यास आपण ज्या कर्मयोगाला आणि कर्मसन्न्यास मग 3 आणि 5 या 2 अध्यायामध्ये आपण कर्मयोगाविषयीच जाणले. मग कर्मसन्न्यास न करता, की कर्माचा त्याग मग एखादा कर्मसन्न्यासी काय करेल? तर तो कर्माचा त्याग करेल, की ज्या ज्या भौतिक घटनांमुळे आणि भौतिक गोष्टींमुळे मी बंधनात अडकतोय, त्या कर्मांचाच त्याग करेल. परंतु एक वैष्णव काय करेल? तर एक भक्त काय करेल? तर ते कर्म करेल, परंतु ते भगवंतांना अर्पण करेल. आणि मग जो निष्काम कर्म आपण जे बघितलेलं आहे, ते कर्माची फळं भगवंतांना अर्पण केलेली आहे. आणि तेच आपल्याला जाणायचंय, की ही त्यागाची पूर्णता, याची महती जाणायची आहे. म्हणून या मोक्ष संन्यास योगामध्ये आपल्याला या त्यागाची महती जाणायची आहे. ज्या 16व्या आणि 17व्या अध्यायामध्ये आपण परवाच आणलेलं आहे, की 16व्या अध्यायामध्ये आपण दैवासुर विभाग योग, दैवासुर संपद विभाग योग म्हणजे दैव आणि आसुरी या दोन्हींमधला मग ज्या दैवी स्वभावाविषयी आपण भगवंतांनी आधीच्या अध्यायांमध्येच मग जे ज्ञान योग सुरू झालेला आहे, तिथूनच ज्ञान काय आहे आणि अज्ञान काय आहे, मग ज्या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना आपण जाणलेलं आहे. आणि मग हा जो शरीर आहे हे पूर्ण क्षेत्र आहे 24 तत्वांनी बनलेलं आणि क्षेत्रज्ञ कोण आहेत? तर 2 क्षेत्रज्ञ आहेत. एक आत्मा आहे आणि हा परमात्मा आहे. मग त्या परमात्म्याला जाणलंय का? त्या कठोपनिषदामधली सुंदर आकृती डोळ्यासमोर येते, की जिथे झाड म्हणजे एक शरीर आहे, झाडाची उपमा दिलेली आहे शरीराला. पण तो परमात्मा बघतोय तरी त्या आत्म्याचं मात्र तो स्वतःच्याच त्या भौतिक बंधनांमध्ये इतका अडकलेला आहे, की बाजूला परमात्मा बघतो आहे तरीही त्याचं लक्ष नाहीये. आणि म्हणूनच मग जाणायचं आहे, की या या परमात्म्याला जाणायचंय. मग जे ज्ञानाचं अंतिम ध्येय काय आहे? तर ज्ञेय. मग हे ज्ञेय म्हणजे परमात्म्याला जाणणं, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. मग ज्या एकाच अंशातून ज्या विभूती सांगताना भगवंत म्हणाले, की कशासाठी एवढ्या विभूती? कारण मी तर हे अनंत विश्व व्यापलेलं आहे. कशातनं? तर एका अंशातनं व्यापलेलं आहे. हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये मग ज्या 84 लक्ष योनींमधून मग हा आत्मा जातोय. कारण हे शरीर शेवटी मग जसं 15व्या अध्यायात किती किती संलग्नता आहे बघा. प्रत्येक अध्यायाला मी गुंफतीये एकात्मिकात. कारण या 15व्या अध्यायात आपण जसं बघितलं मी फांद्या आहेत, डहाळ्या आहेत. मग ह्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर का जीव येतोय? कारण कुठेतरी इच्छा. कारण या इच्छा कर्म फळांनी कुठेतरी कर्म आधीच्या जन्मातून कर्म कुठेतरी बांधताय तुम्हाला. कारण का? कारण भोगता मी आहे. मग आज सुंदर त्या खूप सुंदर अध्याय आहे आणि खूप आय मीन श्लोक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला या कर्माचे 5 विभाग जाणून घ्यायचे आहेत आणि कर्माचे जे 5 घटक आहेत रादर त्या घटकांना जाणून घ्यायचं आहे. तर अशी ही संलग्नता 14व्या अध्यायामध्ये जे आपण त्रैगुणांना जाणलेलं आहे. कारण हे ज्ञान जर घेतलं तर भगवंत म्हणाले, "हे श्रेष्ठ ज्ञान मी तुला देतोय." कारण हे ज्ञान जाणून तू या त्रिगुणांनी जो आत्मा कुठेतरी जो पाण्याचा थेंब मातीमध्ये मिसळण्यापूर्वी इतका स्वच्छ असतो, तो मातीत मिसळून चिखल होतो. तसंच या आत्म्याचं आहे. तो मुळात आध्यात्मिक आहे हो. त्याचा मूळ स्वभाव आध्यात्मिक आहे. परंतु तो कुठेतरी विसरलाय त्या परमात्म्यालाच. आणि म्हणून मग या भौतिक जगतामध्ये इतका त्या बंधनांमध्ये स्वतःला गुरफटून घेतलेलं आहे, की कशाचीच तमा नाहीये मग. मग या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मग ती सात्विकता नक्कीच कुठेतरी निष्कर्माकडे नेऊ शकते, पण त्या राजसिक आणि तामसिकतेचं काही होऊ शकत नाही. कारण ती रस्सीखेच चालू आहे, पण जिथे जिथे ती तामसी वृत्ती इतकी कुठेतरी डॉमिनेटिंग आहे, इतकं कुठेतरी वर्चस्व आहे त्याचं, मग ती पूर्णपणे अधःपतनाला नेतीये. ज्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलेलं आहे.
मग कुठेतरी ती आसक्ती आहे. आसक्ती म्हणजे कामवासनेमध्ये त्याग परिवर्तित होतीये. मग ती त्या त्या कामभावना कुठेतरी क्रोधात कारण मग कितीही दिलं तरी समाधान होत नाहीये हो. कारण कितीही मिळालं या भौतिक जगतामध्ये तरी मला अजून हे हवंय, मला अजून ते मिळवायचंय. मग मी आता Fiat घेतलीये तर मला आता कुठलीतरी BMW घ्यायची आहे. मग मला Mercedes घ्यायची आहे. कारण मग त्या संपतच नाही हो. ती ग्रीड संपतच नाहीये. ते कुठेतरी हव्यास कुठेतरी चालूच आहे अजून तो. म्हणून मग त्याला कुठेतरी लिमिट्स नसल्यामुळे, त्याला कुठेतरी मर्यादा नसल्यामुळे मग ते क्रोधात रूपांतर होतंय त्याचं. मग त्या क्रोधाचं रूपांतर कुठेतरी बुद्धीचा नाश करतंय. मनाला भ्रमामध्ये टाकतंय कुठल्यातरी. कारण मग ते मिळालं नाही की संपलं, तुझं जग संपलंय. असं नाहीये हो ते. हेच जाणायचंय मग आपल्याला. आणि म्हणून मग ते जर जाणायचं असेल तर ज्ञान काय घ्यायचं? की हा जो परमात्मा वसलेला आहे हृदयामध्ये तोच भोगता आहे हो. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. मग मी भोगता आहे तर फळं पण त्या कर्माची त्याच्या बरोबरच भोगा. त्या भोगाबरोबर ते उपभोग आलेले आहेत. मग जिथे फिशिंग करताना दिसतोय प्रभुपादांना ती व्यक्ती, प्रभुपाद म्हणतायत, की हा त्याचा कर्म ठरवतोय हो, त्याचं कर्म, त्याचा पुढचा जन्म. त्याला आनंद येतोय त्या माशांना हे करण्यामध्ये. मग निश्चितच त्याला माशाचा जन्म. मग कुठेतरी विवस्त्र म्हणजे कुठेतरी त्या ज्या आजकाल आपण खूप म्हणजे कुठेतरी काय म्हणतात ना त्याला विकृत कुठेतरी अशा गोष्टी आपल्याला या भौतिक जगात दिसतात. मग ह्या अशा काहीतरी वस्त्र कमी आणि मग विवस्त्र फिरणं कारण काहीतरी आपण नवीन करतोय अहो त्याचं कसलं तुम्हाला अट्रॅक्शन आहे अहो ते तुमचा जन्म ठरवतोय पुढचा मग. की तुम्हाला काय नक्की हवं आहे. मग त्या आकांक्षा, मग ते हाव, ग्रीड कुठेतरी संपणारच नाही हो कारण त्याला मर्यादा नाही आखली आहे. मग त्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन त्याचं क्रोधात रूपांतर होऊन सगळं अधःपतनाला जातीये. कारण मग काय चांगलं आहे, काय वाईट आहे, कशातनं आपण घ्यायला पाहिजे, आपण त्या मार्गाने जातोय तो मार्ग योग्य आहे का नाही, हे चाचपडण्याचीही ज्याला तमा नाहीये, ज्याची गरज नाही भासत आहे, अशी व्यक्ती मग ते निश्चितच अधःपतनाला जाते. असं हे ज्ञान आपण घेतलेलं आहे आत्तापर्यंतच्या अध्यायांमध्ये आणि त्याच ज्ञानाचं कुठेतरी सार आपल्याला जाणायचंय. मग या 17व्या अध्यायात आपण ज्या यज्ञ, दान आणि तप याला त्रिगुणांचा कसा प्रभाव आहे ते जाणलेलं आहे. आणि मग या सगळ्यात शेवटी पण ओम तत्सत यानी किती महती आहे. मग त्या ओम मध्येच सगळं विष्णू आहे. विष्णूचं रूप मग त्या ओंकार आणि विष्णूमध्ये ज्या अ, गोस्वामींना कुठलाच फरक जाणवत नाही आणि अशा प्रकारे जेव्हा ते भौतिक बंधनातून कुठेतरी मुक्त असतं आणि ते शाश्वत असतं, अशा त्या दानाची महती मग तयार होते. जेव्हा ते त्या शब्दांच्या उल्लेखाने केलं जातं, ज्या ब्रह्मांनी मी जसं आधी सांगितलं, की टेलिफोनची निर्मिती केली, त्यांनी हॅलो म्हटलं तर सगळ्यांनी हॅलो म्हटलंय हो. त्याचप्रमाणे ब्रह्मांनी या निर्मिती करताना जे इतकं महत् कार्य सोपवलेलं होतं भगवंतानी, ते कार्य साधताना निश्चितच या ओम किंवा मग तत् किंवा सत या तिन्हीही शब्दांपैकी जर त्या दान करताना आपण बघा, कितीतरी वेळा आपण जेव्हा अन्न ग्रहण केलेलं आहे, की आपण जेव्हा समाधान त्याच्यातून कुठेतरी व्यक्त करतोय, शाश्वतता व्यक्त करतोय, सत्यता व्यक्त करतोय त्या गोष्टीतून. आणि म्हणून मग ते जाणण्यासाठी त्या तिन्ही शब्दांचा जो महती जाणलेली आहे आपण. आणि खूप सुंदर अशी उपमा आपण सर्वात शेवटी बघितली, की या अ, उ, म म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण हो. उ म्हणजे राधा राणी जे अत्यंत निकट म्हणजे कृष्णाची प्रेम भावना आणि जो जो आपण म्हटलं, की माधुर्य रस त्याला आपल्या आकलन शक्तीच्या सुद्धा पलीकडे आहे ते समजणं. असं हे तत्व जाणायचंय मग. आणि जो जीव आहे हो, म्हणजे मकार म्हणजे जीव आहे. मग ती संलग्नता त्याच्यातनं आपल्याला जाणायची. मग मला सांगा बरं पूर्ण गीता आपण जाणलेली आहे. खूप धन्यवाद. आज बरेच जण आलेली आहेत. 11वा अध्याय सांगत आहे. तर मग कुठेतरी आपल्याला जाणलेलं आहे आपण 17व्या अध्यायापर्यंत पूर्ण गीता आपण जाणली आहे हो ऑलमोस्ट. मग कुठले विषय आपण जाणले हो या? पहिल्या अध्यायामध्ये ज्याचा उल्लेख केला आहे, त्या कुठल्या 5 विषयांना आपण भगवद्गीतेतनं जाणलं? काय जाणलं तुम्ही या 17 दिवसामध्ये? की कुठल्या 5 विषयांचा सतत उल्लेख केला गेला? सांगा कोणी भक्तांनी ज्यांनी नवीन आता सुरुवात केली आणि ज्यांनी या करुणा नाही मी जे हे मी म्हणतेय की ते 5 विषय नाही आठवा बघा रेश्मा माताजी. काम, क्रोध एक तुम्ही बरोबर सांगताय. षड्रिपू नाही विचारत आहे मी. काम बरोबर आहे. येस माताजी. सायली माताजी.
क्रोध येणार नाही. मी षड्रिपून बद्दल नाही विचारत आहे, मोहमाया पण विचारत नाही. मी कुठल्या विषयांवर आधारित आहे, मग मी सांगते सुद्धा की कुठल्या 5 विषयांवर आधारित आहे. नाही बघा, प्रयत्न करा. कारण बऱ्याच जणांनी मधले अध्याय जॉइन केले नव्हते. मला अ, अ, तसं सांगायला लागतंय, पण बरेच जण मला कमी उपस्थिती दिसली, तर त्या अध्यायांमध्ये निश्चितच त्या गोष्टीची संलग्नता आहे. कर्म, इ कर्म बरोबर ईश्वर, म्हणा. जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. अगदी बरोबर. बघा, अंजली माताजी आधीच्या सीनियर आहेत थोड्या, पण त्यांनी हे सांगितलं म्हणून मी आधी नवीन भक्तांना बराच वेळ वेळ दिला आणि म्हटलं, की पाप आणि तुम्ही जे हे सांगता आहात, हे सगळे अर्जुनाच्या विषाद योगाविषयी सांगताय. मग ती कारणं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय कुठेतरी. पण जे 5 विषय माताजींनी आता सांगितले, मग जो ईश्वर म्हणजे परमात्मा, जो परमेश्वर, पुरुषोत्तम, कारणांचं कारण, परमतत्व, अशा विविध रूपांनी, मग भगवंतांना ज्या विविध रूपांनी अर्जुनांनी संबोधलेलं आहे, असे ईश्वर, जो जीव, बघा, जो जीव मग जीवात्मा, ज्या 84 लक्ष योनीतून ज्या इच्छांनी हा जो आत्मा एक एका फांदीवरून मग कुठेतरी हा जीव तो आत्मा एका देहाला सोडून दुसरा देह धारण करतो आहे. अशा प्रकारे हा जीवात्मा आपण बघितलाय. या जीवात्म्याचा उल्लेख बघितलाय. मग ज्या ज्या प्रकृतीला आपण म्हटलेलं आहे, ज्या 13व्या अध्यायामध्ये प्रकृती म्हणजे काय, आणि मग 8व्याही अध्यायामध्ये अधिभूत म्हणजे काय, ती प्रकृतीच, की जो भौतिक जीव, मग हा जीव ज्या भौतिक जगतामध्ये वावरतोय, पण तो पूर्णपणे भौतिक जगतात नाहीये, तो कुठेतरी त्या अपरा शक्तीच्या काठावर आहे हो. मग त्याला ठरवायचंय, की कुठेतरी आपण जो आध्यात्मिक मूळ स्वभाव जाणायचा आहे, की कशा प्रकारे स्वतःला आपण अ, जाणायचा प्रयत्न करायचा आहे. मग ज्या 13व्या आणि 8व्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे, अधिभूत आणि प्रकृती म्हणून. मग ही प्रकृती म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर भौतिक प्रकृती. आणि ज्या भगवंतांची आध्यात्मिक जगाविषयीची आपण जे कंपॅरिझन, मग भगवंतांचं आहे ते आध्यात्मिक जग, जी पराशक्ती, आणि मग हे जे भौतिक शक्ती, जी अपराशक्ती आहे, कुठेतरी कनिष्ठ शक्ती आहे. आणि मग ही भौतिक शक्ती, या जो त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा कुठेतरी बांधला जातोय, तो या भौतिक जगतामध्येच हो. आणि मग जो काळ आणि कर्म, मग यामध्ये जे काळ आणि ईश्वर, प्रकृती आणि जीव, हे सगळे कुठेतरी अनंत काळी, म्हणजे कुठेतरी कायमस्वरूपी आहेत. पण हे जे कर्म आहे, ज्या कर्माची गुंतागुंत मी तुम्हाला सांगितली, हे कर्म मात्र बदलतंय. ते तात्पुरतं आहे कर्म. आणि म्हणूनच याला, की ईश्वर, जीव, प्रकृती, काळ हे कुठेतरी अनंत, इटर्नल आहे खूप, आणि हे अनंत काळ टिकणारं आहे. पण कुठेतरी तात्पुरतं काय आहे, तर कर्म आहे, नॉन इटर्नल. हे कुठेतरी तात्पुरत्या स्वरूपावर आहे. असे हे विषय, आणि त्यालाच संदर्भ पुढे घेऊन आपण पुढे जातोय. मग ज्या 18व्या अध्यायामध्ये आपल्याला कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता, मग हा कर्मयोग आपण बघितलाय. मग पुन्हा पुन्हा तो उल्लेख आता येणार आहे. कारण मी म्हटलंय, की 17व्या अध्यायापर्यंत भगवद्गीता पूर्ण झाली आहे. आणि 18वा अध्याय हे गीतेचं सार आहे. जसं दुसऱ्या अध्यायाला हे गीतेचं सार म्हटलेलं आहे, तसं या 18व्या अध्यायामध्ये सार तर सांगितलंच आहे. त्याचप्रमाणे त्यागाची महती, याच्यावर कुठेतरी एम्फसाइज केलंय भगवंत. त्याच्यावर कुठेतरी जास्त निरूपण करून तुम्हाला सांगण्यात येत आहे. आणि म्हणून मग या कर्मयोगाला आपण 5व्या अध्यायातही जाणलंय, की जिथे कर्म संन्यास नाही, तर जे कर्म भगवंतांसाठी केलं जातं, जे खातोय, जे जे काही मिळवतोय, जे काही करतोय, ते मला अर्पण कर. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत अर्जुनाला, की उठ, दृढ निश्चयाने युद्ध कर, कारण ते युद्ध तू माझ्यासाठी कर. आणि म्हणूनच तुला आपलं कर्म टाळता येणार नाही. तू ठरवलंस तरी तू जंगलात जाऊन संन्यास घेऊ शकत नाहीस, कारण तू एक क्षत्रिय आहेस. आणि एका क्षत्रियाचा अपमान म्हणजे तू धनुष्य खाली ठेवणं, आणि तू स्वतःला एक भ्याड ठरवतोस. आणि म्हणून तू भ्याड नाहीयेस, तर तू तुझं कर्म पार पाडायचंय. तुझा जो यज्ञ आहे, तुझं जे विहित कर्म आहे, एका क्षत्रियाचं विहित कर्म हे त्याचं युद्ध करणं आहे. आणि म्हणून तू तुझं कर्म केलं पाहिजेस. म्हणून तू तयार हो आणि दृढ निश्चयाने युद्ध कर, असा हा कर्मयोग सांगतोय. मग या प्रत्येक वेळी भगवंतांनी सांगितलंय अर्जुनाला, अनेक उपदेशांद्वारे त्याच्या मनाचं दौर्बल्य घालून कुठेतरी त्याचं मनोबल वाढवलेलं आहे.
मग या 5 घटकांविषयी आपल्याला, की जिथे आपला भोगता, मग मीच भोगता आहे, मीच करता आहे आणि मग करता जर मी आहे, तर त्या कर्त्याचं जे कर्म आहे, त्या कर्माची फळं पण भोगायची आहेत आणि त्या कर्माची फळं भोगून मग कुठेतरी त्या भोगांनाही भोगायचंय. अशा प्रकारे पण जो जो भगवंताला भोगता समजतोय आणि ज्याची अनुमती, मग जो उपद्रष्टा आणि अनुमंता, मग ह्याला आपण जेव्हा जाणलेलं आहे 13व्या अध्यायामध्ये, की ज्याची अनुमती घेतल्याशिवाय कुठलीही घटना, मग ती कुठलीही घटना असो हो, त्याला पूर्णपणे संमती पाहिजे परब्रह्माची, परमात्म्याची. अशा या 5 घटकांना आपण बघणार आहोत. पंचैते तस्य हेतवः आणि कर्मयोगांद्वारे बंधनातून मुक्तता म्हणजे पावनानी मनीषिणाम. त्रिगुणांद्वारे सगळं नियंत्रित केलं जात आहे. मग हा जो आत्मा आहे, हा जीव आत्मा कुठेतरी सगळं त्रिगुणांद्वारे नियंत्रित करतोय. मग ते पुन्हा आपल्याला जाणायचे, की मग या त्रिगुणांच्या प्रभावाने हा कर्ता काय करतोय? हा कशा प्रकारचा कर्ता आहे? तो कुठल्या प्रकारच्या क्रिया करतोय? तो कुठल्या प्रकारच्या सुखाला आपलं सुख मानतोय? तो कशाप्रकारे निश्चय करतोय? हे सगळं आपल्याला, बुद्धी कशी आहे मग त्याची? हे सगळं आपल्याला ते त्रिगुणांच्या प्रभावाखाली, कारण कुठेतरी नियंत्रण करणारे कोण आहेत? तर सात्विक, राजसिक आणि तामसिक गुण. मग हे सर्व काही कशाप्रकारे नियंत्रित करताय? मग हे सगळं जाणलं तरी मग वर्णाश्रम पद्धतीद्वारे जो तो आपला जो यज्ञ करतो आहे आणि ज्या वर्णांनी आणि कर्मांनी, म्हणजे आपल्याला जे विभागणी भगवंतांनी सांगितलेली आहे, त्यानुसार जे कर्म केलं जातं, त्यातूनही भगवंतांची प्राप्ती केली जाते. श्रेयान् स्वधर्मो विगुणः. आणि मग जो ब्राह्मण आहे, की जो पंडितः समदर्शिनः, आणि मग त्या ब्राह्मणाचे जे गुण आपण बघितलेले आहेत, मग याच्याही आधी आपण कशाप्रकारे जो अगदी स्थिताधीर मुनी आहे, त्याचं जे गुणांपासून आपण बघितलं, की मग ज्ञान घेणारा, मग तो महात्मा कोण आहे, तो ब्राह्मण कोण, मग ती व्यक्ती कोण आहे, की जी स्वतःला त्या भक्तीमध्ये गुंतवती आहे आणि कशाप्रकारे मद्भक्तीम लभते पराम भक्त्या माम भिजानाती. मग जो आधीचा आपण मन्मना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी कौंतेय महात्मा राम मत्परायण. मग कशा प्रकारे तू मला मला नमस्कार कर आणि 2 हात तिसरं मस्तक हो आणि कशा प्रकारे तू मला शरण जा आणि तू या भक्तीच्या मार्गातून कशा प्रकारे मला जाणून घेतोय. ज्या 9व्या अध्यायामधला हा श्लोक आहे, त्याचीच पुन्हा पुनरावृत्ती झाली आहे, फक्त थोडीशी शब्दांमध्ये काही बदल आहे. मग भगवंत म्हणतायत, की शुद्ध भक्ती, मग तू सगळ्या जे काही इतर धर्म, मग धर्म म्हणजे कुठे, की कुठले तुझे इतर कर्म जे तुला कुठेतरी त्या फरकाने जाणवून देत आहेत, की मग तिथे कुठेतरी धर्माचा फरक नाही किंवा कुठल्याही जन्माने फरक पडत नाही. कर्माची विभागणी भगवंतांनी सांगितली आहे वर्णाश्रम पद्धतीद्वारे. मग वर्ण म्हणजे काय आणि आश्रम कशी पद्धती आहे. मग वर्ण प्रत्येकाच्या कर्मानुसार ही वर्ण पद्धती आहे आणि मग कुठेही आश्रम हे स्पिरिच्युअल, मग ज्या आध्यात्मिक मार्गावरती मग जो ब्राह्मण आहे, मग तो ब्राह्मणाचं जे ब्रह्मचर्य आहे, गृहस्थाश्रम आहे, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, अशा प्रकारे त्याच्या कशा पायऱ्या आहेत आणि टप्पे आहेत. आणि मग सर्वात शेवटी पण अत्यंत महत्वाचं जे यत्र योगेश्वर कृष्ण तत्र योगेश्वर, की इतका तो, की जिथे हे कृष्ण आहेत आणि जिथे हे अर्जुन आहेत, तिथे विजयच आहे. अशा प्रकारे तो तिसरा जो शेवटचा श्लोक माताजींनी 3 वेळा म्हटला, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर विजयो ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अशा या अध्यायासह आपण जाणून घेणार आहोत. या श्लोकासह हा अध्याय पूर्ण होणार आहे आणि आपण अशी सुरुवात करतोय ते जाणण्यासाठी. तर जसं मी म्हटलं, की मग हा मोक्ष संन्यास योग कुठेतरी त्यागाची महती सांगतोय. मग हा त्यागाबद्दल कशा प्रकारे ऑर्डर आहे त्याची, किंवा काय आहे हा त्याग प्रत्यक्षात. मग हा त्याग करणं म्हणजे कर्माचाच त्याग करायचा आहे, की त्या कर्म फळाचा त्याग करायचा आहे. म्हणून अर्जुनाने ते पुन्हा कुठेतरी विश्लेषित प्रकारे भगवंतांकडून जाणायचा प्रयत्न केला. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनि. हरे हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सूदन,
मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ऋषिकेश, ऋषिकेश हे कारण आपण बघितलं की जे विजयाचं कारण आहे, जो इंद्रियांना नियंत्रित करतो, इंद्रियांना स्वतःच इंद्रियांवर वर्चस्व आहे असा असा ऋषिकेश असं संबोधलंय अर्जुनाने. आणि ज्याने त्या संभ्रमाला दूर केलेलं आहे, अशा त्या केशिनी सुदनाचं इथे उल्लेख केलेला आहे की ज्या केशी या असुराला भगवंतांनी ठार मारलेलं आहे. आणि म्हणूनच ते अर्जुनाच्या मनातले जे संभ्रम होते, कुठेतरी तो असमंजस व्हायला जी कारण होती ती त्या केशीप्रमाणेच आहे आणि तू त्याचा संहार केलेला आहेस. म्हणजे त्या शस्त्राने कुठेतरी ज्ञानाच्या शस्त्राने त्या अज्ञान रूपी अशा असुराचा कुठेतरी वध झालेला आहे. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना ऋषिकेश आणि केशिनी सुदन या नावाने संबोधतात आहेत. आणि म्हणून मग अर्जुन त्याची विचारणा करतायत की मग या संन्यासाचं महत्व काय आहे आणि ह्या संन्यासाची महती मला जाणायची. भगवंत सांगतायत काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छावर आधारलेल्या कर्माचा त्याग आला विद्वज्जन संन्यास त्यागाला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात. आणि सर्व कार्याच्या फलाचा त्या अनुकरण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. अगदी बरोबर. मध्ये काहीतरी येतंय त्याच्यात. हो बरोबर. तर म्हणून भगवंत सांगतायत मग ज्या कर्मांचाच त्याग केलाय, भौतिक इच्छांवर आधारलेल्या त्या कर्मांचा त्याग केलेला आहे, पण त्या कर्मांचाच त्याग कोण करतं की जो संन्यासी असेल त्या कर्मांचा त्याग करतो. पण जसं मी सांगितलं की त्या कर्मांचा त्याग केला तरी ते कुठेतरी फलगू वैराग्य होऊ शकतं बघा. कारण मग पुन्हा कुठेतरी त्या भौतिक बंधनांमध्ये अडकायची दाट शक्यता असते. ज्या फलगू वैराग्यामध्ये कर्मांचा त्याग केला जातो, त्या कर्मफळांचा त्याग करणं वेगळं, पण कर्मांचाच पूर्ण त्याग करून टाकला तर मग विद्वज्जन लोक त्याला संन्यास म्हणून त्याला कर्म संन्यास योग म्हटलंय. पण ज्या 5व्या अध्यायामध्ये असं सांगितलंय भगवंतांनी की या कर्म संन्यासापेक्षा कर्म योग हा जास्त श्रेष्ठ आहे. कारण सर्व कार्यांच्या फलांचा जे त्याग करतात ते त्याला बुद्धिमान लोक त्याग म्हणतात. आणि या फलांचा त्याग करून जे कर्म केलं जातं ते निष्काम कर्म केलं जातं. आणि त्यालाच कर्मयोग वैष्णव कर्म करतायत ते भगवंतांसाठी करतायत. आणि म्हणूनच मग ते कर्म भगवंतांसाठी केलं गेलं की तो योग होतो, भगवंतांशी जोडला जातो. आणि म्हणून मग त्याला बुद्धिमान लोक असं त्याग असं म्हणतात, त्या कर्म फळांना त्याग करणं. पण मग विद्वज्जन लोक काय घोषित करतायत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इतर अनेक कर्मांना मग हे विद्वज्जनच घोषित करतात की इतर कर्मांना भले तुम्ही ते भौतिक बंधनात बांधतायत म्हणून तुम्ही कर्मांचा त्याग करताय, मग तो संन्यासीही तसा करेल, परंतु मग तुम्ही हे 3 गोष्टी मात्र टाळू नका, त्या कधीही त्याग करू नका. तर कुठल्या गोष्टी ज्या आपण 17व्या अध्यायात जाणले की यज्ञ करणं, दान करणं आणि तप करणं, या 3 गोष्टींचा मात्र कधीही त्याग करू नये. मग भगवंत सांगताय यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्मे केली पाहिजे. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या यज्ञ, दान, तपाला सांगितलंय की तुम्ही निश्चितच याचा त्याग करू नका. आणि मग या यज्ञानी सुद्धा कुठेतरी महात्म्यांना पवित्रता आणली आहे. मग ज्या 15व्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख केला होता की मग ज्या स्मृती आणि विस्मृती भगवंतांपासून आहे त्यावेळेला सुद्धा याच गोष्टीचा मी उल्लेख केलेला. आणि मी म्हटलेलं ही कथा मी तुम्हाला 18व्या अध्यायात सांगणार आहे. मग ही दक्षाची कथा आहे.
या दक्षाची मुलगी म्हणजे सती माता जिनी शिवाशी लग्न केलेलं होतं. परंतु कुठेतरी मग तिने दक्षांना हे मान्य नसल्यामुळे त्यांनी ती संबंध नव्हता सती मातेशी त्यांचा आणि म्हणूनच मग जे काही यज्ञ तप केलं जात होतं त्यांच्याकडून अतिशय महत्वाचे असे विधी केले जाणार होते. त्या सगळ्या महत् यज्ञांना सुद्धा मात्र शिवांना कुठेतरी निमंत्रण नव्हतं, सती मातेला नव्हतं. परंतु मग सती शिवाला म्हणतात, की मग माझ्याच घरचं आहे तर मला निमंत्रण कशाला पाहिजे? तर मी जाती आहे तिथे माझ्या वडिलांच्या इथे यज्ञासाठी. तर आपण येणार का? तर तिथे शिव नाही म्हणतात. आणि मग ते मात्र तिला नाही म्हणत नाहीत आणि ती आपल्या माहेरी जाते आपल्या वडिलांच्या इथे यज्ञांना. तिथे बघते तर मग जे महत् अशी जागा आणि आपण जे काही प्रत्येकाला जी पोझिशन म्हणतात, जे देऊ केलेलं असतं यज्ञाच्या ठिकाणी जी महत्वाची जागा ती आपल्या पतीला दिलेली नाहीये, हे बघून तिचं मन खूप दुखावतं. आणि म्हणूनच ते दुखावल्यामुळे ती स्वतःला त्या यज्ञामध्ये तिथे यज्ञ चालू असताना ती त्या यज्ञामध्ये स्वतःची आहुती देते. आणि ती आहुती दिल्यावर मात्र ही बातमी जेव्हा शिवांपर्यंत पोहोचते, तेव्हा मात्र ते अत्यंत क्रोधित होतात. मग शिव आहेत, तुम्ही म्हणाल की देव आहेत आणि क्रोध, पण हा क्रोध एका वैष्णवीच्या अपमानासाठी आहे. मग ज्या क्रोधाचं रूपांतर बघा, हनुमंताचा क्रोध सुद्धा त्याने भगवंतांच्या सेवेसाठी जे केलेलं आणि शिवांच्याही क्रोधाला कुठेतरी, कारण हे एका वैष्णवाचा अपमान म्हणजे एका अपराधापेक्षा कमी नाही. आणि म्हणून मग त्या दक्षाचं शिरच्छेद करा असे ते सांगतात करायला आणि ते शिरच्छेद केला जातो तिथे जाऊन यज्ञाच्या ठिकाणी तो शिरच्छेद केला जातो आणि त्याचं मुंडकं कापलं जातं. परंतु दक्ष तिथे अक्षरशः असा तडफडत असतो आणि त्याचा पूर्ण मृत्यू पावत नाही तो. मग ही गोष्ट ब्रह्मा शिवांपर्यंत पोहोचवतात, की प्लीज कृपया तुम्ही आपला क्रोध सोडा आणि तुम्ही शिवांना तुम्ही दक्षांना त्याचं शिर परत द्या. तेव्हा शिव चिडलेले असतात आणि शिव क्रोधात असतातच. ते म्हणतात नाही. त्याची ती पुन्हा मनुष्य जन्म घेण्याची पात्रता नाहीये. तर त्याला मी शिर देईन, पण त्याला एका बकरीचं शिर लावलं जाईल. आणि म्हणून त्याला एका बकरीचं बघा तुम्ही इथे बघाल तर एका बकऱ्याचं शिर लावलं जातंय आणि ते शिर लावूनही ते शिर लावल्यावर सुद्धा कुठेतरी ते यज्ञ चालू आहेत आणि या यज्ञाच्या ठिकाणी ही घटना घडल्यावरती ते तिथे त्या जरी त्या बकरीचं शिर त्यांना लावलेलं असलं तरी तो दक्ष कुठेतरी कॉन्शियस कुठेतरी त्यांना जाणवत असतं आणि त्यांना पश्चाताप होतो आपल्या गोष्टीचा. आपण केलेल्या आचरणाचा त्यांना पश्चाताप होतो बघा. म्हणून म्हणून तिथे मी म्हटलं होतं 15व्या अध्यायामध्ये सर्वस्यचाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्वरहवेर्वेद्यो वेदेश्च सर्वैः. एक मिनिट आवाज काय येतोय? माताजी काळजी घ्या प्लीज. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत् वेदविदेव चाहम्. मग हा जो श्लोक उच्चारण्याचा इथे आला मतितार्थ नाही आणि याच्यामध्ये. नाही, तुमचा इथे आवाज येत होता म्हणून मी म्हटलं थोडं म्यूट करत जा जेव्हा आवाज बर येतो बर तेव्हा. बर. तुम्ही इतरांशी जेव्हा घरात बोलत असता ना, तर ते आवाज इथे येतात माताजी. मग तेव्हा कदाचित थोडं म्यूट करत जा काळजी घेऊन. ठीक आहे, मी तुम्हाला सांगते माताजी. हम्म. आणि म्हणून मग ज्या यज्ञाच्या ठिकाणी जिथे म्हणून मग ज्या स्मृती आणि विस्मृती ज्या 15व्या अध्यायामध्ये पुरुषोत्तम योगामध्ये आपण हे जाणलेलं आहे, की ज्या जठराग्नीचा जो पचन आहे, हे जठराग्नीमध्ये सुद्धा भगवंतांचा निवास आहे आणि भगवंतांपासूनच या स्मृती विस्मृती आहेत. मग त्या स्मृती विस्मृती आहेत त्या कशा आहेत हे इथे सिद्ध झालेलं आहे. जरी आपण म्हणू की मेंदूतून याचं सगळं हे होत असलं तरी दक्षाला जेव्हा हे लावलं गेलं, शिर लावलं गेलं बकरीचं, तरीही त्यांनी ते यज्ञ पूर्ण केलेला आहे. तो पश्चाताप त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्या परमात्म्यापासूनच त्या भावना आहेत, तो हृदयामध्ये जो वसलेला आहे. आणि म्हणूनच मग ती पवित्रता यज्ञाच्या ठिकाणी ती पवित्रता जाणायची आहे. आणि म्हणून त्या यज्ञाची महती की यज्ञाचा त्याग करू नये. म्हणून यज्ञ, दान, तप याचा त्याग करू नये. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानिति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते कर्तव्य बुद्धीने करणं म्हणून ते निष्काम पद्धतीने बघा इथे आपल्याला दिसतंय की ही व्यक्ती त्या व्यक्तीला आणि ती व्यक्ती एका प्राण्याला वाचवतीये. काय मिळणार आहे त्याच्यातनं वाचवून? स्वतःचा जीव गमावण्याचीच कुठेतरी डेअरिंग करतायत, तो कुठेतरी रिस्क घेतायत ती. परंतु निष्काम पद्धतीने मग ते कर्तव्य आहे त्याचं. कारण एका एका मनुष्याचा प्राण वाचवणं, मग एका एका जनावराचा प्राण वाचवणं, हे जेव्हा कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे, तेव्हा ते कर्म निश्चितच कर्तव्य बुद्धीने करणं हे उत्तम आहे, हे भगवंत सांगतायत. हे माझं अंतिम मत आहे. आणि म्हणूनच मग ते जेव्हा त्रिगुणांनी कुठेतरी प्रभावित होतं, मग त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपल्याला या 3 श्लोकांमध्ये जाणवेल, की जे सत्विक, सात्विक आहेत, ते कुठेतरी हे कर्तव्य भावनेने करतील. कारण मनामध्ये त्यांचं ते सात्विकता असते, चांगुलपणा असतो. पण हेच एक राजसिक व्यक्ती नाही करणार. कारण ती कुठेतरी आवड त्याची असेल म्हणून करण्याचा प्रयत्न करेल, पण खूप कमी शाश्वती आहे. कारण कुठेतरी कठीण वाटतंय, "अरे मला हे करण्याची खूप भीती वाटतेय. मला त्या समुद्रात उडी टाकण्याची भीती वाटतेय. मला तो पशु काही करेल का? आणि मला ते कठीण वाटतंय खूप मला." मग यो न त्यो अशा ना तशा प्रकारे कारणं हजार मिळू शकतात. मग ते कर्मच करायचं नसलं तर कारणं हजार मिळतील. मग ते कठीणच वाटेल किंवा भीतीही वाटेल त्याची. आणि जो अज्ञानात आहे तामसी वृत्ती, ते तर कर्म करायलाच जाणार नाही. कारण स्वतः भ्रमामध्ये असतो. कुठेतरी स्वतःच्याच वलयामध्ये, त्या वलयामध्ये असल्यामुळे ते अज्ञानाचं कुठेतरी वलय असतं त्याच्याभोवती. मग तामसिक व्यक्ती मात्र ही गोष्ट करायलाच जाणार नाही. कशा प्रकारे मग या कर्माच्या घटकांना आपल्याला जाणायचंय. खूप सुंदर प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. भगवंतांनी सांगितलंय मग हे कर्माचे 5 घटक काय आहेत? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाबाहू अर्जुन, वेदात यानुसार सर्व कर्माच्या सिद्धींची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता म्हणजे विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग भगवंतांनी विश्लेषण करून त्या कर्माचं विश्लेषण केलंय बघा. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, या संज्ञेमध्ये आपण भोक्ता का म्हणतोय परमेश्वराला? मग या कर्माचे 5 घटकांमध्ये निश्चितच 4 घटक कुठले आहेत? तर ते कर्माचं स्थान. मग आता जर एक्झाम्पल म्हणजे एका उदाहरणासह तुम्हाला सांगायचं झालं, तर ही एक बिल्डिंग बांधली जाते बरं का. मग ही बिल्डिंग बांधली जाते तेव्हा त्या बिल्डिंग बांधण्याची ती जागा, हे पहिला घटक. त्यानंतर त्या बिल्डिंग बांधताना जे कोणी त्याच्यामध्ये त्या कर्माचं कर्ते आहेत, जे कर्ते कोण आहेत? तर एक सिव्हिल इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आहे, मग तिथे काम करणारे गडी आहेत, तिथलं जे काही उचलून माती, सिमेंट सगळं उचलणारे असे सगळा कर्ता. मग तो प्रत्यक्ष इन्व्हॉल्व आहे तो कर्ता. त्यानंतर त्याची विभिन्न इंद्रिय, मग जे हाताने काम करतायत, जे डोक्याने बुद्धीने काम करतायत, पायाने चालून तिथे गोष्टी, अशी सगळी इंद्रिय त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि मग चौथा यज्ञ तर त्याचे प्रयत्न. कारण तो कुठेतरी ते करण्यासाठी प्रयत्न करतोय हो. ते प्रयत्न केल्याशिवाय ती गोष्ट कशी पूर्ण होईल? कुठेतरी पूर्णत्वास नेण्यासाठी ते प्रयत्न पाहिजे. मग चौथा घटक म्हणजे ते प्रयत्न. पण 5वा आणि सर्वात महत्वाचा, हे सगळं केल्यानंतर सुद्धा त्या परमात्म्याची अनुमती पाहिजे तिथे. उपद्रष्टा आणि हनुमंता. कारण मग भगवंतांची अनुमती त्या गोष्टीला पाहिजे. म्हणजे शेवटी परमात्म्याची अनुमती, आणि हा परमात्म्याचं अस्तित्व तिथे आहे आणि त्याची अनुमती मिळाल्याशिवाय आपण बघतो या भौतिक जगतामध्ये कितीतरी गोष्टी अशा ठप्प पडलेल्या असतात, भिजत घोंगड्याप्रमाणे पडलेल्या असतात. कारण कुठेतरी त्याला अनुमती मिळाल्याशिवाय, कारण त्या कधी-कधी चुकीच्या मार्गाने केलेल्या असतात, अनैतिक मार्गाने केलेल्या असतात. मग त्याच प्रकारे त्याचे कदाचित त्या कर्माला त्याचे परिणाम तसे भोगायला लागतात. कारण मग कुठेतरी भोगता मी आहे, मी करता आहे त्याचा, मी केलंय, मी बिल्डिंग बांधली, मी भोगणार आहे, मी राहणार आहे, मी हे करणार आहे. कुठेच तिथे कृतज्ञतेची भावना दिसत नाही. मग अशा अनेक उदाहरणांसह आपण हे जाणू शकू. आणि म्हणून मग ह्या 5 घटकांना आपल्याला जाणायचं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे, तो खचित मूर्ख आहे.
व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे मी आता म्हटलं की मी करता आहे, मी हे बिल्डिंग बांधली आहे, मी राहणार आहे, मी उपभोग घेणार आहे, मला असं करायचंय, मला तसं करायचंय, मग या घरात मला हे करायचंय, ते करायचंय, या गोष्टी करायच्या, या सोयी करून घ्यायच्या, हे सगळं मी कुठेच कृतज्ञतेची भावनाच नाहीये हो. कारण ते पाचवं आपण महत्वाचं कारणच लक्षात घेत नाहीये. कारण जिथे अनुमती नसेल भगवंतांची तिथे त्या गोष्टी साकारच होणार नाही. कारण ती कृतज्ञतेची भावना. मग सगळं करताय बरोबर आहे. परिश्रम तुमचे आहेत, इंद्रिय तुमची आहेत, बुद्धी तुम्ही लावताय. पण तिथे कुठेतरी त्या परमात्म्याचा निवास ज्या बुद्धीला पण आपण बघितलं, की जी परमात्म्याकडून आपल्याकडे येतीये. मग या यथार्थ रूपात कोण बघू शकणार नाही? जो अज्ञानी आहे तो क्वचितच मूर्ख आहे. भगवंतांनी मूर्ख उल्लेख केलेला आहे त्या व्यक्तीचा. कारण तो स्वतःकडे सगळं लक्ष केंद्रित मग मला करायचंय, माझी कर्म आहेत आणि त्याची फळंही भोगायची आहेत. मग त्याच्या पुढे जाऊन आपल्याला या 3 गोष्टींना कसं जाणायचंय बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे आहोत. इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्या प्रत्यक्ष भगवंतांना आपण जाणलेलं आहे, की जे करता आहेत म्हणजे जे जे भोगता आहेत या सगळ्याचा आणि मग जो करता आहे म्हणजे जो फिजिकली जे आपण म्हटलं, की तो करणारा जो इन्व्हॉल्व झालेला आहे, तो कशा प्रकारे ते कर्म करतोय. कारण कुठेतरी त्याच्या आंतरिक मनामध्ये मग जे मन, बुद्धी याच्या मनातल्या ज्या मग ते ज्ञान, ज्ञेय कारण त्या विषयाविषयी त्याच्याकडे त्याचं नॉलेज पाहिजे, त्याचं ज्ञान पाहिजे. मग त्या कर्त्याला फॉर एक्झाम्पल आपण हा बास्केटपटू घेतलाय. मग हा बास्केटबॉलपटू आहे. त्या बास्केटबॉलपटूला पहिल्यांदा त्या बास्केटबॉलचं खेळायचं ज्ञान पाहिजे. मग त्या खेळायच्या ज्ञानाला त्याचा तो जाणणारा प्रत्यक्ष बास्केटबॉलर आहे. आणि मग त्याच्या मनामध्ये तो हे निश्चित करतो, की हा बॉल आपल्याला कसा मारायचा आहे म्हणजे आपण त्या गोलामध्ये तो घालवू. कुठेतरी तो प्लॅन करतोय. त्याची ही प्रेरणा म्हणजे आपण म्हणतो ना, की आधीच कुठेतरी कुठलंही कर्म करण्याच्या आधी आपल्या मनामध्ये त्याचा प्लॅन तयार झालेला असतो. आणि म्हणूनच मग हे ॲडिशनल जसं आपण 24 तत्व कशी वेगळ्या प्रकारे जाणली शरीराला, तशाच प्रकारे या कर्माचे हे अजून 3 घटक जाणायचे, की मग ज्या आंतरिक मनाला, मग ज्या बाह्य मनाला, बाह्य शरीराला धरून आपण जे 5 घटक बघितले आणि ज्या आंतरिक मनाचा मन आणि बुद्धी हे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता असे हे 3 घटक आहेत. मग हे सगळं जाणलं हो आपण. हे सगळं जाणलं जसं आपण आधी पण जाणलं, की त्रिगुणांच्या प्रभावाखाली मग कशा प्रकारे आपण ते कर्म करायला जाऊ का ते कर्म करायची भीती बाळगू का ते अज्ञानामध्ये कर्मच करणार नाही. मग या त्रिगुणांच्या प्रभावाखाली स्वतःला अॅनलाइज करायचंय. ही एक छोटीशी ऍक्टिव्हिटी आहे. ती आता नको आपण करूया. निश्चितच तुम्ही त्याचा विचार करून ठेवा. पण तुम्ही स्वतःला कसं कुठे ठेवताय? स्वतःला कुठे पाहताय? सात्विकतेमध्ये, राजसिकतेमध्ये का तामसिकतेमध्ये पाहताय? हे निश्चित जाणण्याचा या टप्प्यावरती आला आहात आध्यात्मिक मार्गाच्या म्हणजे निश्चितच तामसिकता निश्चितच मनामध्ये नसेलच तुमच्या याची खात्री आहे. मग कुणालाच कुठल्याही काय म्हणतात त्याला चुकीच्या आणि कुठल्याही त्या भावनेने नाही, परंतु हे अॅनलाइज कसं करायचंय मग राजसिकता कारण ही वासनाच मेजॉरिटी दिसलेली आहे बऱ्याच भौतिक जगतामध्ये. जेव्हा हे रेटिंग जेव्हा तुम्ही स्वतःला कुठेतरी अॅनलाइज करताय तेव्हा हा दुसरा नंबर या आकांक्षेपोटी या वासनेपोटी काय गोष्टी केल्या जातात जीवाकडून हे जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून एक सहज ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. आणि मग आता या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपल्याला या वेगवेगळ्या गोष्टींना जाणायचं आहे. कारण मग ज्या ज्ञानाला आपल्याला जाणायचंय, ज्या कर्त्याला जाणायचंय, कर्माला जाणायचंय, ज्या बुद्धीला जाणायचं आहे आणि जे निश्चय आपण करायचा आहे त्या सगळ्या गोष्टींना आपल्याला त्रिगुणांच्या फरकाने ते जाणून बघायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18वा अध्याय 20वा श्लोक. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपातील विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तो सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 21वा श्लोक. ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारे जिवंत अस्तित्वात आहे हे आपल्याला समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे.
श्लोक 22. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या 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 ध्यान ज्ञानाला ध्यानाला त्या त्या ज्ञानाला ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. म्हणूनच आपल्याला या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मग या ज्ञानाला जाणायचंय. मग जे ज्ञान भगवंतांनी जे ज्ञान 13व्या अध्यायातही दिलंय, की कशा प्रकारे मग पंडिता समदर्शिनः, जो जीवात्मा अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये मग ज्या ज्ञानामुळे तो जीवात्मा हे कशा प्रकारे प्रेरित करू शकतो, की एकच अविभक्त असा आध्यात्मिक ज्या 13व्या अध्यायात आपण जाणलं, की मूळ स्वभाव प्रत्येक सजीवाच्या हृदयामध्ये परमात्म्याचा निवास आहे. हे जेव्हा ती व्यक्ती जाणती आहे, ज्या ज्ञानाने ते जाणते आहे, अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये अविभक्त असा आध्यात्मिक जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो, तो परमात्म्याचा स्वभाव आहे प्रत्येकाचा. क्वालिटेटिव्हली आपण कुठेतरी भगवंतांसारखे आहोत, पण क्वांटिटेटिव्हली नाही. म्हणजे आपण म्हणजे देव नाही आहोत, कारण त्या ज्या काही शक्ती आहेत त्या आपल्या आकलन शक्तीच्याही पलीकडे आहेत. जसं समुद्र आणि त्या बादलीतल्या पाण्याचं, समुद्रातलं पाणी बादलीत घेतल्यानंतर बादलीतलं पाणी आणि समुद्राचं पाणी खारट असणार आहे, परंतु ती क्वांटिटी बघा. मग बादलीतलं पाणी हे कुठेतरी लिमिटेड आहे, पण समुद्र हा अथांग पसरलेला आहे. अशा प्रकारे मग या ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज. मग ज्या राजसिक ज्ञानामुळे काय होतं, तर प्रत्येकाच्या शरीरामध्ये भिन्न भिन्न अशा आहेत. मग ज्याला वेगवेगळ्या तऱ्हेने जाणलं जातं आणि जो त्याला मग आपण बऱ्याचदा गॉसिपिंग बऱ्याचदा असं कोणावर तरी बोट रोखतोय, की हा असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे. कारण मग हे जाणत नाही, की ती 3 बोटं आपल्याकडे आहेत हो. आपण कसे आहोत आधी, पण हे जाणताना आधी क्रिटिसाइज करायचं. मग त्या राजसिक बुद्धीद्वारे जे ज्ञान प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे समजलं पाहिजे. ते उत्कटतेच्या स्थितीत असणे म्हणजे त्या उत्कटतेच्या भावनेमध्ये त्या वासनायुक्त मग ते इतकं असं आसुसलेलं, की हे मला मिळवायचंच आहे कसंही करून. अशा प्रकारे ती उत्कटता त्या गोष्टीतून जाणवते. मग जे ज्ञान अज्ञानच हो. जे ज्ञान काय म्हणायचं मग? कारण मग ते सत्याचं त्याला चाडच नसते काही आणि एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून त्या वलयामध्ये स्वतःला कुठेतरी बंद करून घ्यायचं आणि हे संपलं आपलं एवढंच गोष्ट आहे. या सगळ्या ज्ञानाला कुठेतरी अज्ञान म्हणजे तमोगुणी ज्ञान म्हणतात. मग ते कर्म कसं केलं जातं? मग त्या ज्ञानाला अनुसरून कर्म कुठलं केलं जातं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून, हेच आहे ना? हो, जे कर्म नेमलेले आहे, तुम्ही मला वाटतं पुस्तकातनं वाचताय का? ठीक आहे, नाही, अर्थ नाही, सेमच इथलंच आहे. वाचते मी. नाही, श्लोक मग हे जे 25. हां, पण मग 23वा माताजी, 23वा 23. हां. जे 23, कर्म 24 आणि नेमले 25. जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. श्लोक 24. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होय. श्लोक 25. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माता. आणि म्हणूनच मग ज्या ज्ञानाने जे कर्म केलं जातं, की मग ते कर्म जर निष्काम पद्धतीने केलं, जे अकर्माकडे कुठे वाटचाल करतंय, की ज्या कर्माच्या फळाविना कुठलीही इच्छा न बाळगता जेव्हा ते कर्म केलं जातं, कुठलाही राग, लोभ, द्वेष न बाळगता जेव्हा ते इच्छेविना कर्म केलं जातं, की त्याच्यातनं मला काय मिळो ना मिळो, जसं मी म्हटलं तुम्हाला आता जे 12 डिसेंबर पासून वर्ग सुरू होणार आहे, ते तुम्ही तुमचं कर्म करा, की तुम्ही निष्काम पद्धतीने करा, की तुम्ही ती लिंक पाठवा. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना आणि सगळ्यांना उद्या 3 तारखेला आपला गीता जयंती आहे. त्यासाठी गीता मॅरेथॉन मी टाकलेली आहे. मग कर्म करा, की ज्या गोष्टीतून तुम्हाला त्याच्यातनं फळ काही मिळणार नाही, परंतु तुम्ही जर ते देण्याची कुठेतरी आनंद मात्र निश्चित देणार आहेत. भगवंत आनंदी होणार आहेत. प्रभुपादांना आनंद होणार आहे. कारण या जेव्हा
याचं वाटप केलं जातं, ती भावना तुम्ही कुठेतरी प्रत्येकामध्ये आणण्याचा प्रयत्न करताय निश्चितच. आणि म्हणूनच मग हे इच्छेविना, कुठल्याही फळांच्या इच्छेविना केलेलं निष्काम कर्म असतं. आणि मग ज्या फलाशेची इच्छा बाळगून कुठेतरी जेव्हा ते सकाम कर्माने केलं जातं, ते जिथे अहंकार बुद्धीने ते केलं जातं, मला याच्यातनं हे मिळवायचंय, मग ती कुठेतरी वासना असते, अहंकारी वासना असते, ते कर्म म्हणजे राजसिक कर्म. आणि तामसिक म्हणजे अज्ञानात केलेलं हो. कुठल्याही गोष्टीची चाडच बाळगायची नाही. मोहानी शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून मी म्हणजेच सर्व काही आणि मला माहिती आहे तेच ज्ञान, मी सांगेल तीच पूर्व दिशा, मला हवं त्या पद्धतीने मी ती गोष्ट करणार. म्हणजे ती कुठल्याही कुणाला क्लेश होणार, कुणाला त्रास होईल त्याच्यापासून हे काहीही न जाणता ते केलेलं कर्म म्हणजे कुठेतरी तामसिक कर्म हो. मग आता याचा कर्ता, मग जे ज्ञानाला जाणून जो कर्म करतोय त्याचा कर्ता कोण आहे? मग तो सात्विक, राजसिक आणि तामसिक प्रकारे कसा जाणला जाऊ शकतो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्लोक 6वा ते 26वा. 26वा. श्लोक 26वा. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. हरे. श्लोक 27. जो कर्ता कर्म आणि कर्म फलाप्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व दुःखामुळे विचलित होणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता म्हणतात. श्लोक रजोगुणी. 28. जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबीज असतो व जो आळशी सदैव काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा कर्ता कशा प्रकारे सात्विक? कारण तो स्वतःच्या निश्चयावर जो स्थिताधीर मुनी, मग स्वतःच्या गोष्टींपासून कुठेही ढळू न देणारा, स्वतःला मिथ्या अहंकार, मग जो मिथ्या खोटा इगो आहे त्याचा कुठलाही अहंकार न बाळगता कुठल्याही फलप्राप्तीच्या विना आणि उत्साहाने आणि यशापयश यामुळे कुठेतरी सुखदुःखाच्या या सगळ्या गोष्टीचा समतोल राखून जेव्हा ते कर्म केलं जातं तेव्हा त्याला सात्विक कर्ता असे म्हणतात. मग जे कर्म फलप्राप्तीची आसक्ती बाळगून केलं जातं आणि मग त्या फळांची अपेक्षा ठेवून केलं जातं तेव्हा त्याला राजसिक कर्म. कारण मग ते कुठेतरी लोभी, शाळू, अपवित्र, सुखदुःखामुळे विचलित होणारा अशी ती व्यक्ती असते आणि त्या कर्त्याला म्हटलंय की तो राजसिक कर्ता आहे. मग जो तामसिक कर्ता आहे तो मात्र विकर्मच करतो. राजसिक कर्ता कुठेतरी सकाम कर्माशी बांधला जातोय, पण तामसिक कर्ता काय तर तो नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतोय. कारण कर्माच्या विरुद्ध जाऊन मग कुठेतरी भौतिकवादी, हट्टी कपटी, दुसऱ्याचा अपमान करणं, दुसऱ्याचा काहीही त्याला झालं तरी कुठलीही पर्वा न बाळगता ती गोष्ट करणं म्हणजेच तो कर्ता तमोगुणी कर्ता आहे. मग अशी कुठली बुद्धीने ते करतो कर्म? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. हरे. श्लोक 31वा. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. श्लोक 32वा. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला व अधर्माला जी बुद्धी धर्माला धर्माला अधर्म धर्म पाहिजे. समजते, हा हा. व धर्माला अधर्माला अधर्म पाहिजे आणि व अधर्माला धर्म समजते हा हा. आणि इथे लिखाणात सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. अगदी बरोबर माताजी, धन्यवाद. ते धर्माला अधर्म थोडं व लिहिण्यात चूक व झाली. अधर्माला धर्म असं पाहिजे. ते कुठेतरी व आणि अ ची गडबड झालेली. ठीक आहे. हम्म. आपल्यापर्यंत मेसेज पूर्ण पोहोचवणं
तर मी योग्य वाचलं पोहोचवणं गरजेचं. अंदाजाने. बरोबर वाचलत माताजी. कारण जो विकर्मच करतोय, ज्याचा भ्रम आहे डोक्यामध्ये, तो हो. धर्माला अधर्म, अधर्माला धर्म, काही फरक पडत नाही त्या व्यक्तीला. अशी ही जी बुद्धी आहे, जी मनुष्याची प्रवृत्ती आणि निवृत्त कार्य, सहकार्य, भय, निर्भय आणि बंधन आणि मुक्तता, मोक्ष या सगळ्यांना जाणतोय. मग ती व्यक्ती जाणायला लागते, की ती सात्विकता पण आपल्याला कुठेतरी बांधतीये. आणि म्हणूनच अशा सत्सद विवेक बुद्धीद्वारे जो कार्य करतो, ती सात्विक बुद्धी होय. आणि जी राजसिक बुद्धी आहे ती कुठेतरी अधर्माच्या मार्गाने, मग जे काही काय म्हणतात ना त्याला, त्या विरुद्ध म्हणजे नियमांच्या विरुद्ध जाऊन ते कर्म थोडक्या प्रमाणात, पूर्ण तामसी वृत्ती नाहीये, पण ते अनैतिकपणे केलं जातं. अधार्मिक कार्य, सहकार्य यातला भेदही जाणत नाहीत आणि मग कुठेतरी त्याला काहीतरी एक्सक्यूज देऊन त्या गोष्टी केल्या जातात. पण त्याला अर्थ नाही. मग ती काहीतरी मिळवण्यासाठी, ती मिळवण्यासाठी केलेली तडजोड कुठेतरी म्हणजे ती राजसिक बुद्धी आहे. कारण ते हवंच आहे, कारण ती वासना आहे, ती इच्छा आहे. मग काहीही झालं तरी मला ते पाहिजेच आहे. आणि मग तामसिक वृत्ती मात्र भ्रम, अंधकाराच्या प्रभावामुळे मग कुठल्याही का वाटेना मिळेना, कुठल्याही गोष्टीने मिळेना, धर्माला अधर्म, अधर्माला धर्म आणि विपरीत पद्धतीने काम करून का मिळेना, पण ती बुद्धी म्हणजे मग तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण माताजी. हरे निश्चय. कृष्ण. श्लोक 33. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. श्लोक 34. परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, तो निश्चय राजसिक होय. श्लोक 35. हे पार्थ, जी धृती स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजे तामसी वृत्ती होय. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग अशी ही धृती म्हणजे बुद्धी, मग ज्याने स्वतःला दृढ केलेलं आहे, त्या बुद्धीने जो निश्चय घेतला जातो तो दृढ निश्चय. जो मन, प्राण आणि इंद्रिय, मग जो मन, बुद्धी आणि अहंकार आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, जे अंतर्मन इतकं स्ट्रॉंग बनवलं जातं, इतकं दृढ बनवलं जातं, की तो निश्चय जो केला जातो तो सात्विक निश्चय होय. मग धर्म, अर्थ, काम यांच्या फळांना सतत काहीतरी मिळवायची वासना, सतत मला हे हवंय, मला ते हवंय, मग अनैतिक मार्गाने तेच मिळवण्याची सुद्धा कुठे पुढे मागे बघत नाही त्याला, असा निश्चय हा राजसिक निश्चय. आणि जी धृती म्हणजे जो निश्चय हा कुठेतरी स्वतःच्या म्हणजे भयाच्या कुठेतरी त्या प्रभावाखाली किंवा मग मोहाच्या पलीकडे सॉरी जाऊ शकत नाही. कारण कुठेतरी त्या स्वप्न भय स्वतःच्या नगरीमध्ये, मग त्या गोष्टीचा अननेसेसरी कुठेतरी भय खरंच ते आहे की नाही, कारण ते ज्ञानच नाहीये, अज्ञानच आहे इथे सगळं. आणि मोहाच्या पलीकडे तो जाऊ शकत नाही, कारण त्या वलयाने कुठेतरी बांधून ठेवलेले. अशी ही दुर्बुद्धीपूर्ण निश्चय म्हणजे हा तामसिक निश्चय होय. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला या स्लाइडमध्ये मग ज्या निश्चयाने, बुद्धीनी, ज्ञानाने जो करता जे कर्म करतो आहे, ते कर्म कशा प्रकारे करतो आहे, त्याच्यातनं काय ज्ञान घेऊन ते करतो आहे, कुठल्या ज्ञानाने करतो आहे. मग हे ज्ञान आपल्याला 2व्या अध्यायापासून सुरू झालेलं आहे. मग हे पहिले 6 अध्याय आपल्याला हे काय सांगताय, तर मग पहिले 6 अध्याय काय, तर नुसतं कर्मयोग सांगतोय. मग त्या कर्मातून काहीच तुम्हाला उलगडणार नाही, की 6 अध्याय ऐकले आणि सोडून दिली भगवद्गीता. तसं नाही होणार. मग ते कुठेतरी पूर्ण नाही झालं ज्ञान. मग कुठेतरी जेव्हा 12व्या अध्यायापर्यंत जाल, तेव्हा भक्ती योगाच्या टप्प्यावर जाल, मग कुठेतरी ज्ञान मिळालंय. मग थोडंसं अजून वरती आणलंय. पण जेव्हा 18 अध्याय पूर्ण ऐकाल, तेव्हा सगळ्यात बेस्ट. कारण सगळं ज्ञान परिपूर्ण केलेलं आहे आता. त्याच्या मागचे घटक, त्याच्या मागची कारणं आणि का असतात त्या गोष्टी, हे पूर्णपणे जाणून घेऊन मग 18व्या अध्यायाच्या जवळ मात्र एकदम छान. कारण मग तिथे कुठेही स्कोप नाही, कारण तो जो वैष्णव आहे, भक्त आहे, त्यांनी या सगळे टप्पे गाठलेले आहेत. हरे कृष्ण माताजी. मग या ज्ञानामुळे ते आधीच झालंय माताजी. या 2 स्लाइड तशाच आहे. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित, बघा जे मी म्हंटल पंडित हा समदर्शिना च्या आकृतीमध्ये तो पंडित सगळ्यांना
बघतोय आणि ती दृष्टी त्याची, आणि इथेही 84 लक्ष योनींमधून जे सजीव आहेत त्या सगळ्यांचा एक अविभक्त आध्यात्मिक स्वभाव आहे, आणि त्या ज्ञानाला मग असा हा आध्यात्मिक ज्या परमात्म्याचा हृदयामध्ये निवास आहे प्रत्येकाच्या, अशा प्रकारे तू त्या ज्ञानाला सात्विक ज्ञान असं समज. महानिश्चयाबद्दल पण आपण आता ऐकलं. आणि म्हणून मग या हरे कृष्ण. सगळ्या कर्म विभागणीतून कशा प्रकारे बघा मग ते विभागणी केलीये. शमोदमस्तपः शौचम क्षांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म विभाज स्वभावजम शौर्यं तेजो धृतिर्दाक्षं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम कृषिको रक्ष वाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजं परिचर्यात्मकां बुद्धिं त्वमकं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्लोक 42. शांती, आत्मसंयमन, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. श्लोक 43. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य आणि औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्म कर्म आहे, आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्राचे कर्म आहे. हरे कृष्ण माताजी. कृष्ण माताजी. एक सेकंद. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हो, एक मिनिट हा माताजी. हरे कृष्ण. हा, मला वाटलं की माझं म्यूट झालं काय. हरे कृष्ण. क्षमस्व. हरे तुम्ही नाही माताजी, मीच. मी एक बोलत होते मुलाशी म्हणून एक सेकंद म्यूट केलं. तर मग हे जे ज्ञान घेऊन हे कर्म करण्याचं या सगळ्यानुसार जी भगवंतांनी विभागणी सांगितली, ज्या 4थ्या अध्यायामध्ये आपण ज्ञान योग जाणला, आणि मग त्या यज्ञाचं जे विहित कर्म ज्या 3ऱ्या अध्यायामध्ये आपण जे कर्मामध्ये जाणलं, की मग हा यज्ञ प्रत्येकाचा यज्ञ, प्रत्येकाचं कर्म हा त्याचा यज्ञ आहे. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. मग ज्या कर्माने भगवंतांनी ही विभागणी दाखवली ती चातुर्वर्ण विभागणी, आणि म्हणून मग तो वर्णाश्रम पद्धतीने ते केलेला आहे. आणि म्हणून मग ती ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र. मग ज्या ब्राह्मणाचे आपण जे गुण बघितले, त्यानंतर क्षत्रियाचे गुण, म्हणूनच भगवंतांनी ज्या क्षत्रियाला, ज्या अर्जुनाला सांगितलं की तुझे गुण काय, तर शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व, हे सगळे क्षत्रियाचे गुण. आणि त्यांनी त्या कर्मानुसार ती विभागणी, क्षत्रिय म्हणून त्याचे ते गुणांनुसार आहे, गुण आहेत तसे. आणि मग जो वैश्य आहे तो कृषी, गोरक्ष, व्यापार या गोष्टी करत असतो, त्याचा स्वभावजन्य कर्म आहे ते. आणि जो क्षुद्र आहे तो श्रम आणि इतरांची सेवा. मग कुठलंही कमी लेखलं नाहीये. मग ह्या सगळ्यांना धरून तुम्ही भगवंतांना प्राप्त करू शकता. बघा, यत प्रवृत्तिर्भूताना येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो ब्राह्मण ज्ञानाने, जो क्षत्रिय युद्ध करून, जो वैश्य व्यापार करून, आणि जो शूद्र काम करून, अशा प्रकारे भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. चातुर्वर्ण्य असलं तरीही प्रत्येक
प्रत्येक वर्णानुसार जी विभागणी, कर्मानुसार जी विभागणी केलेली आहे, तो प्रत्येक जण आपल्या विहित कर्माद्वारे, आपल्या स्वधर्माद्वारे ते कर्म करतो आहे, त्यांनी तो भगवंतांची प्राप्ती निश्चितच करू शकतो. मग आश्रमातले सुद्धा जो गृहस्थ आश्रम आहे, ब्रह्मचर्य आश्रम आहे, जो वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम, त्या प्रकारे मग गृहस्थ सुद्धा आपले जे कमिटमेंट्स, आपली जी कर्तव्य पार पाडत असतो आणि मग ज्या यज्ञामध्ये आहुती दिल्या जातात, तसा प्रत्येक जण या आहुती देऊन कुठेतरी कॉम्प्रोमाइज, तडजोड करून, कुठल्याही गोष्टींचा त्याग करून, त्याग म्हणण्यापेक्षा त्या गोष्टींना कशा प्रकारे परिपूर्णता आणून भगवंतांना ते अर्पण करत असतो, असा प्रत्येक जण भगवंतांना प्राप्त करू शकतो, त्यांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो, भगवंतांना जाणू शकतो. मग हेच मात्र बघा अशा पद्धतीने केलं तर कसं चालेल? श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे, हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापांनी प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा बरं या स्लाइड मध्ये काय दिसतंय आपल्याला, की ही जी व्यक्ती आहे ती सांगते की जो वरती चढेल झाडावर तो जिंकला. अहो पण प्रत्येकाचा धर्म, प्रत्येकाचा स्वभाव बघा कसा आहे. एक मिनिट हा. मग प्रत्येकाचा स्वभाव कसा आहे, मग या स्वभावानुसार मला सांगा याच्यातले किती जण झाडावर चढू शकतील हो? 3. माकड गुणधर्म, बरं बघा माकड गुणधर्म. कावळा, माकड आणि पिगवन. हा, कावळा, माकड आणि पेंग्विन. पेंग्विन असं झाडावर पूर्ण नाही चढू शकत माताजी. पण जो तो कावळा आहे तो सुद्धा उडतो ऍक्च्युली. आता पेंग्विन सुद्धा ज्या प्रकारे झाडावरती चढण्याचा प्रयत्न, पण त्याचा स्वधर्म नाही. माकड एकटंच असा आहे की तो कर्मानुसार करेल त्याच्या स्वभावानुसार, बरोबर. जो योग्य पद्धतीने बघा ते कर्म स्वतःच्या नुसार, म्हणून आपल्याला दिलेलं कर्म आपण योग्य मार्गाने निश्चित करू शकू. एखाद्या ब्राह्मणाला सांगितलंय ज्ञान आहे त्याचा आणि तो वेदांचा अभ्यास करणार आहे, मग एखादी क्षत्रिय, ते अर्जुनाने पण सांगितलं, जर तू ठरवलंस की तू संन्यास घेऊन जंगलात जायचंय आणि मग तू जर दारोदारी ते जेव्हा भिक्षापात्र घेऊन भिक्षा मागशील, तर तुला जर कोणी भिक्षा दिली नाही तर तू स्वधर्मानुसार काय करशील, तलवार काढशील, कारण तू क्षत्रिय आहेस. म्हणून तू तुझं कर्म, मग तुझं जर कर्म क्षत्रियाचं उत्तम पद्धतीने केलं तर तिथे कुठेतरी ते पापकर्माने प्रभावित होणार नाही. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या कर्मावर फोकस करावं, हा उद्देश आहे. मग जसं माताजीने सांगितलं की याच्यातले 1-2 जण जे जाऊ शकतात, तो सगळेच नाही. हत्तीने ठरवलं तरी तो जाऊ शकत नाही. मासा कसा जाईल हो, जो पाण्यामध्ये राहतोय. हे जे सी अर्चिन, मग ते जे समुद्रातला जो प्राणी आहे, कुत्रा आहे, ते कसे काय झाडावर चढतील? त्यांना शक्यच नाहीये. मग ते कुठेतरी वेड्यावर का कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, अघोरी प्रकार करून किंवा काहीतरी, मग जो कर्म दुसऱ्याचा करण्याचा प्रयत्न अननेसेसरी करतोय, तो कुठेतरी पापाने प्रभावित होणार आणि म्हणून त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेलं कर्म जर त्यांनी केलं तर ते निश्चितच पापाने प्रभावित होत नाही. ते सुकररित्या योग्य प्रकारे केलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी, अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून ज्या संन्यास त्यागाला आपण अशा संन्यासाद्वारे, मग त्या मनाचा संन्यास, ज्या योग्याने मनाचा संन्यास, कारण तो आत्मसंयमी झालाय, मग ते जे इंद्रिय, मन, बुद्धी आणि आत्मा, मग त्या आत्म्याला जाणून कुठेतरी त्या बुद्धीला, आत्म्याला चांगलं आध्यात्मिक अन्न नेऊन जेव्हा ती बुद्धी सत्सत विवेक बुद्धीने त्या मनाला नियंत्रित करत असते आणि ते मन त्या इंद्रियांना नियंत्रित करत असतं, तेव्हा तो आत्मसंयमी असतो. भौतिक विषयांपासून अनासक्त असतो, कारण स्वतःला कुठेतरी त्यांनी त्या परमात्म्याला भोगता समजलेलं असतं आणि त्या भौतिक विषय वासनांपासून स्वतःला कुठेतरी अनासक्त करण्याचा प्रयत्न केलेला असतो. ज्या प्राकृत भोगांना तो तुच्छ समजतो, अशा प्रकारे कर्म बंधनातून तो निश्चितच, मग अशा कर्माच्या बंधनातून
तो निश्चितच मुक्त होण्याची ती अवस्था गाठू शकतो. ब्रह्मभूतः परसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. बघा तीच स्लाइड आहे जी पंडिता समदर्शिना आधीच्या स्लाइड मधलं जसं मी म्हटलं हे सार आहे त्या प्रकारे तुम्हाला या अध्यायामध्ये हे निश्चितच परोपरीने पदोपदी जाणवेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मितहार करतो आणि आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्वरहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापद निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या दुर्लभ आत्म्याला आपण जाणलेलं आहे, ज्या ईश्वरपुरीचे जे माधवेंद्रपुरी ही कशा प्रकारे अन्न पाण्याची ही तमा बाळगलेली नव्हती आणि त्या भगवंतांचा दृष्टांत ज्यांना झाला ते निश्चितच मग आपल्या बुद्धीद्वारे इतका शुद्ध भक्त जे प्रत्यक्ष आपले प्रभुपाद मग ज्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये ती कृष्ण भावना रुजवायचा जो आटोकाट प्रयत्न केलेला आहे, मग ज्या गुरूंच्या आज्ञेनुसार की जी गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून कुठल्याही फळांची अपेक्षा न करता प्रत्येकाच्या मग जो संन्यास घेतलेला आणि त्या संन्यास भावनेने फक्त देशामध्येच नाही तर अख्ख्या जगभर जी भावना पसरवायची आहे की ज्याने काय मिळणार आहे त्यांना तर त्यांना निश्चितच त्याच्यातलं समाधान, परंतु त्याच्यामध्ये केवढी रिस्क मग की ज्या हिप्पींच्या कुठेतरी समुदायामध्ये राहिले की ज्याने ते मात्र प्रभावित झाले नाही कारण ते कमळाच्या पानाप्रमाणे होते. पाण्यावर कमळाचं पान कसं, कारण त्या पाण्याचा स्पर्श जसाही कमळाच्या पानाला होत नाही त्याचप्रमाणे प्रभुपादांना सुद्धा प्रभुपादांवर कुठलाही त्याचा प्रभाव झालेला नाही, परंतु निश्चितच त्या व्यक्तींचं कुठेतरी परिवर्तन झालेलं आहे आणि त्यांचं कुठेतरी त्यांना परिवर्तित होऊन चांगल्या स्वभावाची प्राप्ती केलेली आहे. आणि म्हणून जो मिताहार करतो, जो काया वाचा मन संयमित करतो, जो इंद्रिय संयमित करतो आहे, जो मिथ्या अहंकार, मिथ्या खोट्या गोष्टींपासून जे खोटा गर्व आहे, जो खोटा अहंकार आहे आणि काम, क्रोध, लोभ, मोह, माया या सगळ्या ज्या षड्रिपूंचा आणि या सगळ्या 3 द्वार जी का सांगितली काम, क्रोध, लोभ त्या सगळ्यांचा कुठेतरी त्याग करून त्यापासून मुक्त होऊन जो शांतपणे मग अतिशय स्थिर झालेला असतो, त्याचं मन स्थिरत्व झालेलं असतं, त्याच्या मनाने ती स्थिरता धीरता आणलेली असते, तो निश्चितच स्वतःला मग मी शरीर नाही आत्मा आहे इतकं सांगणं सोपं आहे, परंतु त्या मार्गावरती करण्याचा जेव्हा प्रगत होतो तेव्हा त्या व्यक्तीने या गुणांना धारण केलेलं असतं. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धर्मात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे वैकुंठ भगवत धाम बघा की जिथे प्रवेश केलेल्या या सगळ्या व्यक्ती मग जिथे हे सगळे नरनारी दिसतायत, मग ते किती जसं आपण पुरुषोत्तम अध्यायामध्येच हे बघितलेलं आहे की जिथे अगदी पूर्णपणे भक्तीमध्ये रममाण झालेले असतात, त्या पुरुषोत्तम भगवंतांना जाणलेलं असतं. असे हे सगळे स्त्री पुरुष इतकी सुडौल असे खूप सुंदर अशा स्त्रिया असतात आणि यांचा बांधा रेखीव अतिशय सगळं सौंदर्याने नटलेलं, कारण ज्या जिथे भगवंतांचं ऐश्वर्य सहायनी जे ऐश्वर्य आपण बघितलं की सौंदर्य आहे भगवंतांकडे, सामर्थ्य आहे, ज्ञान आहे, संन्यास आहे, श्रीमंती आहे आणि सामर्थ्य, कुठेतरी या सगळ्यांनी नटलेलं असं हे सौंदर्य हे ऐश्वर्य आहे भगवंतांचं आणि तेच आपल्याला त्या धामामध्ये दिसतं, जिथे निर्मळ आनंद आहे, फक्त सच्चित आनंद, शाश्वतता आहे पूर्णपणे आणि चिरकाळ टिकणारा हा आनंद आहे. अशा प्रकारे या भगवत धामाचं वर्णन केलेलं आहे जे फक्त
भक्तीनेच प्राप्त होऊ शकते. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या प्रत्यक्ष भगवंतांचे अंश असलेले चैतन्य महाप्रभू आपल्याला इथे दिसतायत चित्रात, आणि त्यांचे अनुयायी त्यांच्याच, मग ज्या प्रकारे त्यांचा कृष्णाचा महामंत्र त्यांनी जो पृथ्वी तलावर आणलेला, आणि त्याचद्वारे ज्या प्रभुपादांनी ही कृष्ण भावना प्रसारित केलेली आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये रुजवलेली आहे असे प्रभुपाद, मग त्यांनी सगळ्या प्रकारची कर्म करीत असले तरी भगवंत म्हणालेत, मी संन्यास काय घ्यायचा, की माझं काय आहे म्हणून, मी जे करतोय ते भगवंतांसाठी करतोय, आणि म्हणून माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत, मग त्यांनाच मोक्षाची आणि त्यांनाच या अविनाशी अशा भगवत धामाची प्राप्ती होते. मच्चित्तः सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि विनङ्क्षसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेने भावनेने हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केले तर नाश पावशील. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग ज्याने त्या अंतरंग मनावरती कुठेतरी खोटा अहंकार जपलेला आहे, मी भोगता आहे, पुन्हा काही काही याचा उल्लेख पुन्हा पुन्हा केला जातो, जो भगवंतांच्या भावनेमध्ये, भक्तीच्या भावनेमध्ये पूर्णपणे युक्त झाला आहे, आणि जो त्यांच्या कृपेने, मग ज्या भगवंतांची कृपा ज्या जीवावरती आहे, तो निश्चितच या महासागरातून तरुण जाणार आहे, या सुखदुःखांच्या गटागळ्यातून निश्चितच त्याला भगवंत हात देत आहे. परंतु जर मग त्या भावनेने कर्म केलं नाही, कृतज्ञपणे कर्म केलं नाही, तर निश्चितच मग मी भोगता आहे, मी करता आहे, मी हे केलेलं आहे, तो अहंकार जपला जातोय खोटा, आणि तो खोटा अहंकार जपून जेव्हा ते कर्म केलं जातं ते निश्चितच अधःपतनाला असतं, कुठेतरी नाश पावत असतो. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या कठोपनिषदामधली तीच आकृती आपण बघतो आहे, की प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे, पण तो परमात्मा दिसतोय का? कारण यंत्र झालाय हो माणूस. त्या आत्म्याला इतकी बद्धता आलेली आहे, की मला शरीराला, मी फक्त शरीर आहे, आणि त्या शरीराचे सगळे चोचले पुरवणं चाललेलं आहे. त्या आत्म्याला जाणलेलं पण नाहीये पूर्णपणे, आणि परमात्म्याचं तर अस्तित्वही जाणत नाहीये, आणि सर्व जीवांचं भ्रमण निर्देशित करीत आहे. सर्व जीव मायेने बनवलेल्या, कुठेतरी फक्त त्या यंत्ररूपी, असं आपण म्हणतो ना, कुठेतरी मेकॅनिकल झालेलं आहे सगळं, आणि म्हणूनच फक्त ते करायचंय, कर्म करायचंय, हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, ते मिळवायचंय, ते मिळवायचंय, अशा प्रकारे त्या यंत्र भावनेने ती कर्म केली जात आहेत. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं ज्ञानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे कर्मयोगामध्ये पण आपण बघितली ही चित्र, की ज्या कुलशेखर राजांनी मग ते सकाम कर्मामध्ये अडकल्यावरती प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू त्यांना भेटायला नकार देतात, पण ते जेव्हा भक्ती मार्गाने भगवंतांच्या सेवेमध्ये, जेव्हा पुरीच्या यात्रेमध्ये स्वतः हातात झाडू घेऊन जेव्हा ते कर्म करतात निष्काम पद्धतीने, आणि अशा प्रकारे ते अकर्म केलं जातं, भगवंतांची सेवा केली जाते, तेव्हा चैतन्य महाप्रभू प्रसन्न होतात आणि त्यांना दर्शन देतात. अशा या सनातन परधामाची, म्हणजे अशाच प्रकारे मग त्या निष्काम कर्माद्वारे तुला दिव्य शांती, सनातन परमधामाची निश्चितच प्राप्ती होते. आता काय सांगतायत भगवंत? आपण कुठेतरी शेवटाला चाललेलो आहोत या अध्यायाच्या. भगवंत सांगतायत, इति ते ज्ञानमाख्यातम
गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला आत्यंतिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस येईल जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या जीवाला भगवंतानी ती सूट दिली आहे ना थोडीशी, ती सूट म्हणजे इच्छा करण्याची. मग जसं मी म्हटलं, बॉल इज इन युअर कोर्ट. भगवंत अर्जुनाला सांगताय जे आपल्यापर्यंत तसंच पोहोचतंय हो. सगळं ज्ञान दिलंय, पण तुला काय करायचंय हे तू विचार ठरवायचेस. तुझ्या इच्छेला जे येईल ते तू करणार आहेस. भगवंत कुठलाही फोर्स करत नाहीये. ज्ञान दिलेलं आहे. गुह्य गुह्यतम राजगुह्य, सर्वात श्रेष्ठ ज्ञानांचा राजा, श्रेष्ठात श्रेष्ठ असं ज्ञान दिलंय की ज्याच्यावरती अगदी आपण म्हणतो ना गुप्त असं ज्ञान भगवंतांनी देऊ केलेलं आहे अर्जुनाला. परंतु हे सगळं ज्ञान घेऊन तुला काय करायचं हे मात्र तूच ठरवायचं. कारण ती इच्छा जी आहे ती इच्छा करण्याची सूट भगवंतांनी इथे दिलेली आहे. त्या प्रकृतीमध्ये निर्मिती केलेली आहे, परंतु ही नक्कीच सूट दिली आहे. कारण ते ज्ञान तुला कसं आचरणात आणायचंय हे तू ठरवायचं. मग भगवंत जे म्हणालेत 9व्या अध्यायामधला जो श्लोक मी म्हटलं पुन्हा आपल्याला इथे दिसतोय तसाच, की मग जे या भक्ती मार्गाचं भगवंतांनी पुन्हा कथन केलेलं आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग भगवंतांनी आधीच सांगितलंय की ज्या अर्जुनाने सुद्धा प्रिय सखा असताना, परंतु अर्जुनाने हे जाणलेलं आहे 10व्या अध्यायामध्येच त्या विभूतींद्वारे, आणि त्याच्याही नंतर कुठलंही विश्वरूप दर्शन हे त्यांनी स्वतःसाठी नाही, मनात शंकाच नव्हती, कारण भगवंतांना परमोच्च मानलेलं होतं. असे हे भगवंत अर्जुनाला कथन करतायत ज्ञान सगळं, कारण ते उत्तम प्रिय सखा आहेत. त्याचा तो प्रिय सखा आहे. आणि म्हणूनच तू सदैव माझं चिंतन कर. मन्मना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्कुरु. मग तो 2 हात 3रं मस्तक तू माझं माझं नमन कर, चिंतन कर, भक्त हो, पूजन कर, हे भगवंत सांगता आहेत. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या विश्वरूप दर्शनाला भगवंतांनी दाखवलेलं आहे, आणि भगवंत सांगतायत की कुठल्याही इतर धर्माचा, मग जी काही कर्म चुकीच्या मार्गाने जे काही करतोय किंवा कुठल्याही चुकीच्या मार्गाने हे केलं जातंय, जो खोटा अहंकारापायी आणि कुठल्याही प्रकारचं कर्म केलं जातंय, तो धर्म, मग स्वधर्म जे प्रत्येक विहित कर्म आहे, ज्या कर्माने भगवंतांनी विभागणी केली आहे ते वेगळं, पण तू या इतर सर्व धर्मांचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण घे. आणि मग या भक्ती मार्गावरती येऊन तू जे काही करतो आहेस ते मला अर्पण कर. म्हणजे निश्चितच या पाप कर्मांच्या फळापासून, म्हणजे या पापा कर्मापासूनच तू मुक्त होशील. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चा शुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. बघा, हरे कृष्ण माताजी, मी हे हरे आधी कृष्ण. उल्लेख केला होता. हा, तो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो द्वेष बघा, हे मी याही आधी सांगितलंय. मग कुठेतरी मनात आपण त्या श्रद्धावान ज्या टप्प्यावरती आहोत, मग ते जाणण्याची तेवढी कुवत पाहिजे आणि तेवढी इच्छा मनात न पाहिजे. पण जो भक्तच नाहीये, भक्तीमध्ये भगवंतांचं अस्तित्वच त्याला मान्य नाहीये, आणि जो भगवंतांविषयी द्वेष करतोय, भगवंतांचा द्वेष करतो आहे, त्याला मात्र हे ज्ञान सांगू नये. कारण त्या व्यक्तीला मग ते कशा प्रकारे घेतलं जाईल आणि त्या गोष्टीला कशा प्रकारे जाणलं जाईल
याचा कुठलाच प्रयत्न करणं हे काय म्हणतात ना निष्फळ ठरेल. निष्फळ म्हणण्यापेक्षा ते अक्षरशः आपण म्हणतो की त्याचा काहीही उपयोग नसेल. म्हणून असं ज्ञान अशा लोकांना जो मत्सर करतायत मग त्या मत्सराला मुळातच काढलं पाहिजे. मत्सर करणारी ज्या शिशुपालांचा वध भगवंतांनी केला, कारण मनात द्वेषी भावना कृष्ण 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 मनामध्ये होतं, परंतु द्वेष होता, मत्सर होता मनामध्ये. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामेवैष्यत्य संशयः न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल यात मुळीच संशय नाही. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही. तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणार नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असा शुद्ध भक्त हा भगवंतांसाठी निश्चितच विशेष आहे. भक्तांना हे परम गुह्य, मग जो भक्तांचा ज्या चैतन्य महाप्रभूंनी चैतन्य चरितामृतामध्ये पण दिलंय की दास्यास दास्य म्हणजे दासानुदास, की जो भक्तांचा भक्त आणि त्यांचा सेवक होतोय, की मग जेव्हा प्रभुपादांनी अशा कथा काही सांगितल्या आहेत की जेव्हा भगवंतांच्या भक्तीतलं उदाहरण दिलं जातं, पण भगवंतांचा सेवक म्हणून की मी सेवक आहे आणि मी हे त्यांच्या सेवेमध्ये करतो आहे, हे जेव्हा त्या पद्धतीने आणि त्या काय म्हणतात त्या भावनेने सांगितलं जातं, तेव्हा ती भावना एका भक्ताची भावना असते. आणि म्हणून हे परम गुह्य रहस्य जो भक्तांना सांगेल आणि तो जेव्हा भक्तांशी हे डिस्कस करेल, भक्तांपर्यंत ही भावना पोहोचवेल, तेव्हा निश्चितपणे शुद्ध भक्तीमध्ये ज्या प्रभुपादांचं आपल्याला चित्र दिसतंय की त्यांनी प्रत्येकापर्यंत, मग ज्या परदेशामध्ये ज्या हिप्पी लोकांमध्ये म्हणू नका किंवा अनेक अशा समुदायांमध्ये ते गेले की तिथे त्यांनी कृष्ण सुद्धा माहिती नव्हता, महाभारतापासून सगळं सांगण्यापासून सुरुवात होती. त्या लोकांनी प्रभुपादांना अनुसरण त्यांचं केलेलं आहे आणि त्यांचे अनुयायी बनलेले आहेत. आणि असे अनुयायी असा जो शुद्ध भक्त आहे तो मला अधिक प्रिय आहे आणि त्याच्यापेक्षा प्रिय त्या कोणीही होणार नाही. असा सर्वोच्च शुद्ध भक्त भगवंतांना प्रिय आहे. अधेशते चयैमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञान सज्ञेन तेनाहमिष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रवणं कीर्तनम अर्चनम वंदनम स्मरणम पाद्य पूजनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. श्रवण करताय तुम्ही आणि म्हणूनच ही सेवा आहे भगवंतांची. आणि ही जी सेवा केली जाते की आपल्या पवित्र संवादाचा जो अध्ययन करतोय तो भगवंतांचं पूजनच करतो. आणि म्हणून या गीतेचं जे अध्ययन केलं जातंय हे पूजन केलं जातंय भगवंतांचं. ही भगवंतांची सेवाच आहे. श्रद्धावान नसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती अनुयायी बघा प्रभुपादांचे, ज्या शुद्ध भक्ताचं जे मनापासून बघा प्रत्येकाचं कसं आपल्याला औत्सुक्य दिसतंय चेहऱ्यावरती, या व्यक्तीच्या किती निर्मळता आहे आणि ते जाणण्याचं किती औत्सुक्य आहे. कुठलाही द्वेष नाहीये मनामध्ये. श्रद्धेने जे श्रवण करता आहेत ते सर्व पापांपासून मुक्त होतात आणि ते त्या पुण्यवान लोकाची निश्चितच प्राप्ती करतात. अशा या श्रवणाने कुठेतरी ते श्रवण इतकं मनापासून केलं जातं की स्वतःच तन मन धन आपण म्हणतो त्या प्रकारे बघा किती उत्सुकतेने आणि पूर्णपणे मन लावून ते श्रवण करतायत ही गोष्ट. प्रभुपादांचं जे ज्ञान आहे, जसं मी म्हटलं की प्रभुपाद वाणी, प्रभुपादांचा आवाज ऐकला तरी म्हणजे आपल्याला ते आपल्यापर्यंत भिडतं हृदयाला, असं ते ज्ञान आहे. ते एका भक्तालाच कळू शकतं.
नष्टो मोहस्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मी गतसन्देह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुझ्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे अर्जुनाने 10व्या अध्यायातच सांगितलं माझा संभ्रम दूर झाला आहे, तिथे पुन्हा अर्जुन भगवंतांना सांगत आहे की आता मी तुम्ही सांगितलेलं, मग जर भगवंतांनी सांगितलं की तुझ्या इच्छेने, मग अर्जुनाने पूर्णपणे कबूल केलंय की माझा मोह आता नष्ट झालाय. माझ्या मनामध्ये जे अव्यवसायात्मिक बुद्धी निर्माण झालेली आहे, मी कुठेतरी माझा जो फोकस, माझा जे केंद्रबिंदू ढळला होता, माझी स्मृती कुठेतरी मला परत मिळाली आणि मला ज्या ज्या अर्जुनाला आपण जाणलं की जो नरनारायणापैकी एक आहे, ज्या कुंती मातेचा जो पुत्र आहे, ज्याने पशुपशास्त्र जिंकलेलं, धारण केलेलं आहे, अशा सगळ्या गोष्टी, आणि जो उत्तम धनुर्धर आहे, तो सांगतोय की माझी स्मृती मला पुन्हा मिळाली आणि मी दृढ निश्चयाने आता निश्चितच युद्ध करण्यास, माझं कर्म करण्यामध्ये पूर्णपणे सज्ज झालेलो आहे. मग हे सगळं कोण बघतायत हो? हे सगळं संजयाला सुद्धा दिसतंय. संजय सुद्धा या सगळ्या संवादाचा, भगवद्गीता ही संजयाने पूर्णपणे ऐकलेली आहे आणि तो आपल्या राजापर्यंत, धृतराष्ट्रापर्यंत हे पोहोचवतोय सगळं. मग संजय म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या दिव्य दृष्टीमुळे, ज्या कुरुक्षेत्रावरचं सगळं वर्णन धृतराष्ट्रानं जे करतायत, त्यांनी भगवद्गीता सुद्धा पूर्णपणे, उपदेशात्मक जी भगवद्गीता आहे ती पूर्णपणे ऐकलेली आहे. अर्जुन कृष्णांमधला तो भगवंता आणि अर्जुनामधला तो संवाद पूर्णपणे ऐकलेला आहे आणि तो इतका रोमांचकारी, ते इतके इतके सद्गतीत झालेत त्यांनी आणि इतके त्यांना भरून आलंय आणि त्यांनी सांगितलंय की मला वारंवार याचं स्मरण होतंय. इतका हा पवित्र अद्भुत संवाद आहे. हे जे ज्ञान आहे, गुह्य गुह्यतम ज्ञान, राजगुह्य असं ज्ञान, आणि हे सगळं ज्ञान मला पुन्हा पुन्हा आठवून, या संवादांना आठवून मला पुन्हा पुन्हा हर्ष होतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. पुन्हा पुन्हा हर्ष की भगवंतांचं ते अद्भुत रूप, ज्या ज्या विश्वरूप दर्शनाला सुद्धा संजय बघू शकले, अशा प्रकारे अद्भुत असं विशाल रूप संजयाने सुद्धा बघितलेलं आहे आणि अतिशय त्यांना विस्मयकारी, इतके आश्चर्यचकित, आणि ती भावना त्यांच्या मनामध्ये आहे. कारण अर्जुनाने हे कुठेतरी इतरांचा संशय जावा म्हणून, त्याच्या मनामध्ये कुठलीही शंका नव्हती. विश्वरूप दर्शन हे कुणाच्याही अर्जुनाच्या संशयासाठी नाही. अर्जुनाने हे आपल्यापर्यंत ज्ञान पोचावं आणि कोणीही या भौतिक जगामध्ये पुन्हा आपण दैवी आहोत, आपल्याकडे त्या शक्ती आहेत, मग विश्वरूप दाखवा, असं ज्यांना सांगतोय त्या सगळ्यांसाठी ते विश्वरूप, ज्या सगळ्यांना तसं सांगता येईल अशा सगळ्यांसाठी ते विश्वरूप दाखवण्याची भगवंतांना विनंती केलेली आणि त्याच विस्मयकारी अशा अद्भुत रूपाला संजयाने पण बघितलं आणि पुन्हा पुन्हा या सगळ्या गोष्टींचा त्यांना हर्ष होत आहे. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महाधनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत, ऋषिकेश आहेत, पुरुषोत्तम आहेत, परम कारण, परम तत्व, परमात्मा, परब्रह्म अशा ज्या सगळ्या गोष्टींनी संबोधिले प्रत्यक्ष भगवंत आहेत, योगेश्वर कृष्ण आहेत, आणि जिथे हा धनुर्धर आहे, महान धनुर्धर, जो भगवंतांचा प्रिय सखा, प्रिय भक्त आहे,
आणि असा हा अर्जुन जिथे आहे आणि जिथे भगवंत आहेत तिथे निश्चितच विजयच आहे हो फक्त. तिथे ऐश्वर आहे, विजय आणि असामान्य सामर्थ्य आहे, नीती आहे की जी भगवंतांचं पूर्ण ऐश्वर आहे. प्रत्यक्ष भगवंत कुरुक्षेत्रावर असताना त्या कुरुक्षेत्रावर मारल्या गेलेल्या प्रत्येकाला मोक्ष प्राप्ती झालेली आहे. भगवंतांच्या नुसत्या अस्तित्वाने असण्याने, तिथे असण्याने, असे जिथे भगवंत प्रत्यक्ष आहे तिथे असामान्य सामर्थ्य, नीती आहे आणि हेच माझं मत आहे असं संजय सांगतायत धृतराष्ट्राला. आणि हा श्लोक संजयाच्या तोंडी आहे म्हणून जिथे कृष्ण आणि अर्जुन आहे तिथे विजय हा आहेच, धर्माचाच विजय जिथे होतो. किती अष्टादशोध्याय समाप्ता. इथे आपण भगवद्गीतेची सांगता करतोय आणि इथे भगवद्गीता पूर्णपणे संपन्न झालेली आहे. 18 अध्याय पूर्ण झालेले आहेत. कुणालाही काही प्रश्न सगळ्या 18 अध्यायांपैकी असले तरीही कोणीही विचारू शकतं. थोडा जास्त वेळ आज साहजिकच होता कारण 18वा अध्याय मोठा आहे आणि मला कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज न करता तुम्ही 4 जण असो, 5 जण असो, 2 जण असो, ज्ञान हे परिपूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचेल. परंतु त्यातूनही जे मध्ये नव्हते त्यांना जर काही शंका प्रश्न असतील तर त्यांनी विचारावे. मी हरे रेकॉर्डिंग कृष्ण थांबवतोय. माताजी, एक हरे विचारू कृष्ण. का? हो, हरे हो, नक्कीच. नक्की.